कोकम सोडा. लिंबू पाणी ट्राय करतो, त्याच्यानंतर सब्जा ट्राय करतो, नाहीतर मग घरी बसले आपण कोकम सरबत पण ट्राय करतो. जर तुम्ही ठाण्यात आलात टेंबी नाक्याला तर इथे ठाण्यातली खूप फेमस शेकची गाडी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शेक इकडे मिळतात. आता सध्या तरी मी कोकम सोडा ट्राय करत आहे. कोकम सोडा मस्त आहे. तुम्ही नक्की या आणि या गाडीला भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारचे शेक तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि इथली स्पेशालिटी अशी आहे की बटरस्कॉच शेकला खूप मागणी आहे या गाडीवर. तुम्ही नक्की या. ठाण्यात टेंबी नाक्याला ही गाडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बटरस्कॉच शेक कसा आहे. एक छोटीशी क्यूटची मुलगी आली आहे, तिची शेक जस्ट प्याली आहे. तिला पण विचारूया की कशी टेस्ट आहे. कशी आहे? छान आहे. कुठला घेतला होता? ब्लूबेरी शेक. आणि असेच काही एपिसोड आम्ही दाखवणार आहोत. पण पुढच्या भागात तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भटकंती आणि बरेच काय.